बारावीच्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही हाऊ टू कंप्लीट द फिजिक्स विदिन द 20 डेज या व्हिडिओला इतका सुंदर रिस्पॉन्स मिळाला की आता आपल्याला त्याच्यावर कार्यवाही करण्याची वेळ आलेली आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की एक दिवस सगळे डिफरन्स करा, एक दिवस सगळे शॉर्ट आन्सर्स क्वेश्चन्स करा, एक दिवस सगळ्या फिगर्स करा, एक दिवस सगळ्या प्रॉपर्टीज कॅरेक्टरिस्टिक्स करा, एक दिवस सगळे मोठे डेरिवेशन्स करा, एक दिवस सगळे 2 मार्काचे प्रश्न करा. या स्ट्रॅटेजीने तुम्ही जर अभ्यास केला तर तुमच्यापासून यश हे अजिबात दूर नाही. तर अभ्यास कधीच पूर्ण होत नसतो आणि त्याच्यामुळे जेवढा झाला तेवढा कॉन्फिडंटली त्याच्याबद्दल कॉन्फिडंट राहा की जो मी अभ्यास केला आहे त्यातलं मला लिहिता येणार आहे. कन्फ्युज स्टेटमध्ये राहू नका आणि जो अभ्यास केला आहे तो एकदम परफेक्ट करा आणि तुम्हाला काहीतरी दिशा द्यावी किंवा ह्या छोट्याशा कालावधीत तुम्हाला मदत करावी म्हणून विद्यार्थी हिताचा फक्त विचार करणारा माझा चॅनल आहे विंग्स ऑफ फिजिक्स. माझ्या विंग्स ऑफ फिजिक्स या चॅनलमध्ये मी दीपाली कुलकर्णी आपलं सगळ्यांचं स्वागत करते आणि आजपासून मी महारिव्हिजन 2023 या बोर्ड परीक्षेला सामोरे जाणाऱ्या विद्यार्थ्यांकरता एक सिरीज सुरू केली आहे. शक्यतो मी क्वेश्चन वाईज त्याच्यामध्ये व्हिडिओ टाकणार आहे आणि त्यातला पहिला भाग महारिव्हिजन पार्ट 1 आज मी सुरू करत आहे. म्हणजे आजपासून जरी तुम्ही अभ्यासाला सुरुवात केली, व्हिडिओ नीट बघितले आणि त्याच्यावरच अभ्यास केला तरी तुम्ही पास होऊ शकता, एवढी मी गॅरंटी तुम्हाला देते. ओके, तर वेळ न घालवता आपण सुरू करूयात. आज आपण सगळे पुस्तकातल्या सगळ्या चॅप्टरचे डिफरन्स कलेक्टिव्हली पाहणार आहोत. तर बघूयात, ते 2 पार्टमध्ये किंवा 3 पार्टमध्ये त्याचे व्हिडिओ होतील. तर ते तुम्ही सगळे नीट करा, कारण डिफरन्सचा जो काही भाग आहे तर समजा मी तुम्हाला सांगितलं की समजा सेंट्रिपेटल फोर्स आणि सेंट्रिफ्युगल फोर्सचा आपण डिफरन्स स्वरूपात अभ्यास केला आणि त्याची डेफिनेशन आली तर त्यातलाच पार्ट उचलून आपल्याला तिकडेही लिहिता येतो. म्हणजे खूप सारे डिफरन्स केले तर खूप सारी थेरी तुमची तयार होते आणि म्हणून आपण पहिल्यांदा जो पहिला पार्ट घेतलाय तो पूर्ण पुस्तकातले सगळे डिफरन्सेस घेतलेले आहेत. ओके, नाव लेट अस स्टार्ट. पहिला चॅप्टर रोटेशनल डायनॅमिक्स आणि त्याच्यामधला पहिला फरक युनिफॉर्म सर्क्युलर मोशन अँड नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. युनिफॉर्म सर्क्युलर मोशन अँड नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. We know that a motion of a particle along the circumference of a circle is called as circular motion, and when its linear speed that remains constant, म्हणजे suppose when particle moving on this circle its linear velocity goes on changing but magnitude of that means this distance, magnitude of linear velocity, this distance that is nothing but linear speed, and when its linear speed that is constant, suppose here 2 meter per second, here also 2 meter per second, means length of this vector that is always constant, that is nothing but the linear speed, and when its linear speed remains constant, at that time we can say that the motion is uniform circular motion. And when motion of a particle along the circumference of a circle but its linear speed means length of this arrow that does not remains constant, at that time suppose here 2 meter per second, v that is equal to linear speed, here 3 meter per second, here 4 meter per second, here 5 meter per second, means length of this vector that is not a constant, at that time we can say that that is non-uniform circular motion. And we know that v that is equal to r omega. This is the relation between linear speed and angular speed. Then we know that the radius of this circle that is constant, means when linear speed is constant, radius of this circle is constant, angular speed is also constant, and therefore in uniform circular motion we can say that the motion of a particle or motion of a object along the circumference of a circle with constant speed including linear speed as well as
angular speed. Okay, motion of a particle, definition: motion of an particle or motion of an object, motion of an object, motion of an object along the circumference of a circle, along the circumference of a circle, circumference of a circle with constant speed, with constant speed. V and omega both are constant. Okay. Then in here, definition of non-uniform circular motion: motion of a particle or motion of an object along the circumference of a circle with variable speed. Means as V is variable, omega is also variable. Okay, and therefore same motion of an object along the circumference of a circle. आता मी तुम्हाला सांगितलं महत्त्वाच्या शब्दाखाली काय करायचं, अंडरलाईन करायचं. सेम इकडं लिहायचं, फक्त काय लिहायचं, विथ व्हेरिएबल स्पीड, विथ व्हेरिएबल स्पीड, विथ व्हेरिएबल स्पीड. बघा, आणि कोण कोण, व्ही अँड ओमेगा आर नॉट कॉन्स्टंट, आर नॉट कॉन्स्टंट, आर नॉट कॉन्स्टंट. आता बघा, ज्या वेळेस आपल्याला एखादी मोशन सुरू होते तर 3 शब्द क्रमाने येतात: डिस्प्लेसमेंट, व्हेलॉसिटी अँड ॲसिलरेशन. एस इज डिस्प्लेसमेंट, व्ही इज व्हेलॉसिटी अँड ए इज ॲसिलरेशन व्हेन लिनियर मोशन इज देअर, व्हेन लिनियर मोशन. अँड अँग्युलर असेल तर थीटा, ओमेगा, थीटा इज अँग्युलर डिस्प्लेसमेंट, ओमेगा इज अँग्युलर व्हेलॉसिटी अँड अल्फा इज अँग्युलर ॲसिलरेशन. मग आता बघा, व्हेलॉसिटी जर तयार व्हायची असेल तर वेळेबरोबर डिस्प्लेसमेंट बदलावं लागतं, आणि ॲसिलरेशन तयार व्हायचं असेल तर वेळेबरोबर व्हेलॉसिटी बदलावी लागते. व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ व्हेलॉसिटी अँड ॲसिलरेशन? रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट विथ टाइम इज कॉल्ड ॲज the linear velocity, and rate of change of linear velocity with time is called as linear acceleration. And here rate of change of angular displacement with time is called as angular velocity, and rate of change of the angular velocity with time is called as angular acceleration. आणि जर ही velocity constant असेल, v constant, तर a 0 असतं, आणि ओमेगा कॉन्स्टंट असेल तर अँग्युलर ॲसिलरेशन हे 0 असतं. मग आता इथं ओमेगा कॉन्स्टंट आहे म्हणजे तुमचं अँग्युलर ॲसिलरेशन काय येणार आहे, 0 येणार आहे. आणि इथं हे कॉन्स्टंट नाही म्हणून अँग्युलर ॲसिलरेशन इथं 0 येणार नाही. ॲसिलरेशन तयार व्हायचं असेल तर वेळेबरोबर व्हेलॉसिटीला बदलावं लागतं, आणि जेव्हा व्हेलॉसिटी कॉन्स्टंट असते तेव्हा ॲसिलरेशन 0 असतं. नेहमी लक्षात ठेवा. आणि म्हणून सेकंड थिंग दॅट इज दी अँग्युलर ॲसिलरेशन, angular acceleration is 0, alpha that is equal to 0, and here angular acceleration is not 0, angular acceleration is not 0, angular acceleration is not 0, alpha that is not equal to 0. Okay. Now third case, in UCM work done by tangential force is always equal to 0. Work done by tangential force, work done by tangential force is 0. Here work done by tangential force is not equal to 0. Work done by tangential force is not 0, is not 0. Okay. And last one, motion. What is the example? The motion of the earth around the sun. Last point, motion of the earth
around the sun. Around the sun is the example of a uniform circular motion and the motion of the body on vertical circle. बघा आता इकडे बघा, जेव्हा आपण याला असं फिरवतो तर याला म्हणतात हॉरिझॉन्टल सर्क्युलर मोशन. ही कशी मोशन आहे? हॉरिझॉन्टल सर्क्युलर मोशन. आणि जेव्हा हाच बॉब आपण असा फिरवतो तर याला म्हणतात व्हर्टिकल सर्क्युलर मोशन. मग ही जी हॉरिझॉन्टल सर्क्युलर मोशन आहे म्हणजे कोनिकल पेंड्युलमची जी काही मोशन आहे ती कोणती मोशन आहे? तर ती मोशन आहे युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. आणि जी ही अशी धरून असं फिरवलंय ही मोशन, ही व्हर्टिकल सर्क्युलर मोशन. ही कशी मोशन आहे? नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. आणि म्हणून मोशन ऑफ द बॉडी ऑन व्हर्टिकल सर्कल. व्हॉट इज द एक्झाम्पल? लास्ट पॉइंट, मोशन ऑफ द बॉडी. मोशन ऑफ द बॉडी in vertical circle. हे नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशनचं उदाहरण आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्याला याला एक रिव्हॉल्युशन पूर्ण करायला जर समजा 2 सेकंद लागत असतील तर प्रत्येक रिव्हॉल्युशन पूर्ण करायला सुद्धा 2 सेकंदच वेळ लागणार आहे. इथे मात्र तसं होणार नाही. इथे प्रत्येक राऊंड कंप्लीट करायला वेगवेगळा वेळ लागणार आहे. आणि म्हणून इट इज ए पिरियॉडिक मोशन. इट इज ए पिरियॉडिक मोशन. इट इज ए पिरियॉडिक मोशन and it is not a periodic motion. It is not a periodic motion. It is a periodic motion. It is not a periodic motion. आणि ह्या सगळ्या 5 पॉइंट मधले कोणतेही 2 पॉइंट फक्त तुम्ही करायचेत. तर तुम्हाला जे सोपे वाटतील, लिखाणाला ज्याला कमी वेळ लागेल असे पॉइंट सिलेक्ट करा आणि डिफरन्स लिहा. किंवा जर तुम्हाला डेफिनेशन फक्त आली, UCMची डेफिनेशन, नॉन UCMची डेफिनेशन, तर यातला इथला पॉइंट उचलायचा आणि 1 मार्क क्वेश्चनमध्ये तो वापरायचा. किंवा प्रश्न आला एक्सप्लेन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन, तर या साईडचे पॉइंट्स लिहून टाकायचे आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर तयार झालं. म्हणजे तुम्ही डिफरन्स केले तर खूप मोठं तुमचं काम झालेलं आहे. तर या पद्धतीने हा आहे डिफरन्स युनिफॉर्म सर्क्युलर मोशन अँड नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. समजतंय? पुढचा फरक आहे बघा, सेंट्रीपेटल फोर्स अँड सेंट्रीफ्युगल फोर्स. सेंट्रीपेटल फोर्स अँड सेंट्रीफ्युगल फोर्स. सेंट्रीपेटल आणि सेंट्रीफ्युगल. आता सगळ्यात पहिले डेफिनेशन. आता सर्क्युलर मोशन मध्ये जो काही केंद्राकडे येणारा फोर्स आहे आणि जो रेडियसवर प्रेझेंट आहे त्याला आपण म्हणतो सेंट्रीपेटल फोर्स. आणि जो केंद्रापासून दूर जाणारा आहे आणि रेडियसवर आहे त्याला आपण म्हणतो सेंट्रीफ्युगल फोर्स. आणि म्हणून हिडिंग द्यायचे आपल्याला आधी सेंट्रीपेटल फोर्स अँड सेंट्रीफ्युगल फोर्स. सेंट्रीपेटल फोर्स अँड सेंट्रीफ्युगल फोर्स.
centripetal force, centripetal force and centrifugal force, centrifugal force. Okay, definition. A force which is along the radius and towards the center of the circle, that is called as centripetal force. A force which is acting along the radius. इथे हा शब्द खूप महत्त्वाचा आहे बाळांनो, which is acting along the radius. आणि तुम्ही हाच शब्द लिहायचा विसरून जाता, म्हणून नीट लक्षात ठेवा. A force which is acting along the radius and towards the center of the circle. Towards शब्दाला अंडरलाइन करा. Towards the center of the circle. Towards the center of the circle is called centripetal force. Is called centripetal force. इकडे सेम काय, a force which is along the radius and away from the center of the circle. अवे शब्दाला अंडरलाइन करायचं आणि इथे सुद्धा along the radius हा शब्द लिहायला विसरायचं नाही. A force which is acting along the radius and away from the center of the circle is called as centrifugal force. आता बघा हा कसा फोर्स आहे, इट इज रियल फोर्स. हा रियल फोर्स आहे. आणि हा कसा फोर्स आहे, इट इज स्यूडो फोर्स. इट इज ए स्यूडो फोर्स. परत रियल शब्दाला अंडरलाइन करायचं, स्यूडोला अंडरलाइन करायचं. आता रियल फोर्स कुठे असतो, तर हा इनर्शियल फ्रेम मध्ये असतो. आणि इट लाइज इन इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स. इट लाइज इन इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स. इट लाइज इन इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स. इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स. आणि इकडे हा नॉन इट लाइज इन नॉन इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स. परत इथे इनर्शियल शब्दाला अंडरलाइन करायचं आणि इथे नॉन इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स. इट लाइज इन नॉन इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स. नॉन इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स. ओके, नॉन इनर्शियल शब्दाला अंडरलाइन करायचं आणि शेवटी त्याचं वेक्टर फॉर्म लिहायचा. इन वेक्टर फॉर्म इट इज गिव्हन बाय, आता केंद्राकडे येणारा म्हणजे मागे येणार आहे म्हणून मायनस mv² बाय r इंटू वेक्टर r0 कॅप. आणि हिअर इन वेक्टर फॉर्म इट कॅन बी राईट m प्लस mv² बाय r into r0 cap. r0 cap is a unit vector. Understood? In this manner we can write the difference between centripetal force and centrifugal force. या चार पैकी कोणतेही 2 पॉइंट तुम्हाला लिहायचे 2 मार्कासाठी. समजतंय का? या पद्धतीने आपल्याला फरक लिहायचा आहे. हे झाले रोटेशनल डायनॅमिक्स या चॅप्टर मधले 2 फरक. आता आपल्याला दुसरा चॅप्टर घ्यायचा आहे मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइड आणि त्याच्यामधला फरक घ्यायचा आहे आपल्याला डिफरन्स नंबर 3, दॅट इज स्ट्रीमलाइन फ्लो अँड टर्ब्युलंट फ्लो. स्ट्रीमलाइन फ्लो अँड टर्ब्युलंट फ्लो. Streamline flow and turbulent flow, chapter 2. यालाच लॅमिनार असं पण म्हणतात. लॅमिनार फ्लो आणि टर्ब्युलंट फ्लो. टर्ब्युलंट फ्लो. ओके, आता बघा सोपं लक्षात ठेवा की लिमिटेड फ्लो म्हणजे तुमच्या घरातल्या बादलीतलं पाणी, या पद्धतीने हौदातलं पाणी, आणि जे स्थिर आहे म्हणजे इथे बघा जे काही हे तुमचे व्हेलॉसिटी आहे ही कॉन्स्टंट आहे.
त्याच्यामध्ये जी काही व्हेलॉसिटी आहे ती कॉन्स्टंट आहे. आणि बघा, नदीला पूर आलेला आहे किंवा समुद्र खवळलेला आहे आणि त्याच्यामधला फ्लो, हा जो काही फ्लो आहे की ज्याच्यात पाण्याचे भोरे तयार होतात या पद्धतीने, हा जो काही फ्लो आहे त्याला कोणता फ्लो म्हणायचं? टर्ब्युलंट फ्लो म्हणायचं. जो स्थिर आहे आणि जो स्थिर नाही, इरेग्युलर आहे, अनस्टेडी आहे, अशा फ्लोला कोणता फ्लो म्हणायचा? टर्ब्युलंट फ्लो. आणि म्हणून मग आता बघा, स्ट्रीमलाईन फ्लो आणि लॅमिनार फ्लो, म्हणजे लिमिटेड घेतला की त्याला काय म्हणायचं? स्ट्रीमलाईन किंवा लॅमिनार, आणि अनलिमिटेड घेतला की त्याला काय म्हणायचं? टर्ब्युलंट. समजा आपण नळ जो सोडला आणि त्याचं पाणी धबधब धबधब खूप जोरात येत आहे, तर तो कोणता फ्लो झाला? टर्ब्युलंट फ्लो. आणि नळ सोडला आणि एकदम छोटं स्टेडी पाणी येत आहे, तर तो कोणता झाला तुमचा? स्ट्रीमलाईन किंवा लॅमिनार फ्लो. येते लक्षात? आणि म्हणून आता तुम्ही फिगर जरी काढली तरी चालू शकेल. तुमच्या पुस्तकात ही फिगर दिलेली आहे, म्हणजे पहिला फरक तुमचा आकृतीचा सुद्धा होऊ शकतो. दिस इज स्ट्रीमलाईन, खाली नाव द्यायचं फक्त, स्ट्रीमलाईन और लॅमिनार फ्लो, स्ट्रीमलाईन और लॅमिनार फ्लो. आणि इकडे टर्ब्युलंट फ्लो, ही टर्ब्युलंट फ्लोची फिगर आहे, टर्ब्युलंट फ्लो. आता बघा इथे हा जो काही दी स्मूथ फ्लो ऑफ ए फ्लुइड, हे सगळं तुम्ही मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइड या चॅप्टरमध्ये शिकता. म्हणजे सगळे लिक्विड आणि सगळे गॅसेस हे फ्लुइड आहे आणि म्हणून हा फ्लुइडच्या बाबतीतला फ्लो आहे. दी स्मूथ फ्लो ऑफ फ्लुइड, दी स्मूथ फ्लो ऑफ फ्लुइड in which velocity of flow is smaller than a certain critical velocity. म्हणजे ही VC पेक्षा certain critical velocity, त्याच्यापेक्षा या फ्लोची velocity छोटी असते. That flow is called as streamline flow. Then is called streamline or turbulent flow. It's called streamline or turbulent flow. आणि बघा, दी इरेग्युलर, बघा इथं स्मूथ शब्द आहे आणि इथे इरेग्युलर अँड अनस्टेडी. दी इरेग्युलर अँड अनस्टेडी फ्लो of a fluid in which velocity of a flow is larger than critical velocity, larger than some certain critical velocity, and so that its velocity is so large so that eddies are there. बघा, पाण्यात तुम्हाला भोरे तयार होताना दिसतात आणि तिथं हा फ्लो जेव्हा खूप पूर आलेला असतो नदीला किंवा समुद्र खवळलेला असतो, त्याच्यात असे भोरे पाहायला मिळतात पाण्याचे, अँड सो दॅट इट गेट्स कन्व्हर्टेड इन टू दी एडीज. हा झाला सेकंड पॉइंट. तिसरा पॉइंट बघा, व्हेलॉसिटी ऑफ फ्लो दॅट इज कॉन्स्टंट. इथे बघा ही सगळी व्हेलॉसिटी कॉन्स्टंट आहे. व्हेलॉसिटी इज कॉन्स्टंट. व्हेलॉसिटी इन दिस फ्लो इज कॉन्स्टंट. व्हेलॉसिटी इज नॉट कॉन्स्टंट. बघा बरं, इथं व्हेलॉसिटी कॉन्स्टंट आहे का? नाही. व्हेलॉसिटी is not constant. Velocity is not constant. त्यानंतर स्ट्रीमलाईन फ्लो, नेवर, इथं लेअर हे फिक्स आहेत, ते एकमेकात मिसळत नाहीत. स्ट्रीमलाईन फ्लो नेव्हर इंटरसेक्ट विथ इच अदर. जशा फील्ड लाईन्स कधीच एकमेकात मिसळत नाहीत, तसा हा फ्लो सुद्धा कधीच असा पॅरलल जातो, तो कधीच एकमेकात मिसळत नाही. मीन्स स्ट्रीमलाईन फ्लो नेव्हर इंटरसेक्ट. स्ट्रीमलाईन फ्लो नेव्हर इंटरसेक्ट. इकडं मात्र दे इंटरसेक्ट. टर्ब्युलंट फ्लो इंटरसेक्ट. Understood? In this manner we can explain the difference between streamline flow and turbulent flow.
शेवटी तुम्ही त्याचे उदाहरणं पण देऊ शकता. ए स्टेडी फ्लो ऑफ रिव्हर, ए स्टेडी फ्लो ऑफ रिव्हर, स्टेडी फ्लो ऑफ रिव्हर, जेव्हा नदीचं पाणी शांत वाहत असेल. अँड व्हेन रिव्हर इज इन फ्लडेड, व्हेन रिव्हर इज इन फ्लडेड. तर हे 5 फरक मी सांगितलेले आहेत. तुम्हाला जे सोपे वाटतील ते 2 फरक तुम्ही करू शकता. आणि एवढा एकच डिफरन्स या चॅप्टरमध्ये आहे. नेक्स्ट, कायनेटिक थेअरी ऑफ गॅसेस अँड रेडिएशन. थर्ड चॅप्टर, कायनेटिक थेअरी ऑफ गॅसेस अँड रेडिएशन. कायनेटिक थेअरी ऑफ गॅसेस अँड रेडिएशन. आता याच्यामध्ये तुमच्या पुस्तकात चॅप्टरच्या सुरुवातीला एकदा लॉ संपले की तुम्हाला रिअल गॅस आणि आयडियल गॅस याच्यातला फरक दिलेला आहे. तर आपण बघू आयडियल गॅस आणि रिअल गॅस. आयडियल गॅस अँड रिअल गॅस. आता बघा आपलं जे काही आयडियल गॅस इक्वेशन आहे PV दॅट इज इक्वल टू nRT. आता ideal the molecules of a gas which obeys this ideal gas equation at all pressure and at all temperature, at all pressure and at all temperature, and at all temperature. परत रिपीट करते मी. आयडियल गॅस, the molecules of a gas which obeys this ideal gas equation at all pressure and at all temperature. Then real gas molecules, they do not obey the ideal gas equation. इथं obey आणि इथं they do not obey. They do not obey the ideal gas equation at all pressure and at all temperature. They obey this equation only at low pressure and at high temperature. Shortcut लक्षात ठेवायचा LPHT. Repeat with me. LPHT. Low pressure, high temperature. Low pressure, high temperature. Then next point. The molecules of a ideal gas, they are having negligible mass. Negligible mass. Negligible mass. मग negligible mass आहे म्हणजे त्यांच्यामध्ये no force of interaction. पुढचा पॉइंट येतो therefore there is a no force of interaction. No force of interaction. No force of interaction. आणि इकडं the molecules of a real gas having finite mass. त्यांचं मास कसं असतं? Finite mass. They are having finite mass. Finite mass. And therefore there is a force of attraction. So force of attraction is there in between that molecules. Force of attraction is in between the molecules. आणि सगळ्यात महत्त्वाचा फरक की ज्याच्यामुळे प्रेशरचं डेरिवेशन तयार होतं, the collision in between these molecules, that is elastic collision. They collide elastically. They collide elastically. Elastically. Elastic collision म्हणजे काय? तर kinetic energy and linear momentum are conserved. Are conserved. Are conserved. They collide inelastically. They collide inelastically. Inelastically. म्हणजे फक्त कायनेटिक एनर्जी इज कन्झर्व्ड. सॉरी, कायनेटिक एनर्जी इज नॉट कन्झर्व्ड but linear momentum is conserved. Linear momentum is conserved. And this is the difference between ideal gas and real gas. Okay?
नेक्स्ट डिफरन्स, आपण चॅप्टर 3 मधले डिफरन्स पाहतो आहोत, केटीजी अँड रेडिएशन. पुढचा फरक आहे डायथर्मॅनस सबस्टन्सेस अँड अथर्मॅनस सबस्टन्सेस. डायथर्मॅनस चॅप्टर 3 रेडिएशन मधला हा फरक आहे. डायथर्मॅनस substances and athermanous substances. Athermanous substances. आता बघा, when a radiant heat is incident on any object, suppose Q is the radiant heat incident on any object, part of heat absorbed by that body, QA, that is part of heat absorbed by that body, then the QR, that heat is reflected by that body, and suppose this is the Q, then reflect by that body, and part of heat transmitted by that body. Understood? Means Q that is equal to QA प्लस QR प्लस QT. मग आता बघा, ज्या वेळेस एखादा सबस्टन्स हा हीट ट्रान्समिट करतो, त्याच्याकडून हीट ट्रान्समिट होते, त्यावेळेस त्याला म्हणायचं डायथर्मॅनस सबस्टन्स. आणि जे सबस्टन्स हीट ट्रान्समिट करत नाहीत त्यांना काय म्हणायचं, अथर्मॅनस सबस्टन्सेस. म्हणून शॉर्टकट लिहायचा SQT अँड नो QT. कसं लक्षात ठेवायचं याला, SQT and no QT. SQT means heat transmit करतो and no QT means heat transmit करत नाही. आणि म्हणून पहिला फरक किंवा त्याची डेफिनेशन, the substances which transmit the heat radiation, the substances or the substance which transmit heat radiation, which transmit or which transmitted heat radiation, they are called as dithermanous substances. They are called as dithermanous substances. Dithermanous substances. किंवा they can pass the heat, they can transmit. आणि इकडे बघा, they do not transmit, sorry, the substances which do not transmit, they heat radiations, they are called as athermanous substances. आता बघा, तुम्ही असं शिकलात, याच्यात TR that is not equal to 0, TR that is not equal to 0. मग आता बघा, तुम्ही असं शिकलात A प्लस R प्लस TR दॅट इज इक्वल टू 1. हे रिलेशन याच्या बाबतीत येईल. आणि इकडे बघा, तुमचं जर QT 0 आहे, QT 0 आहे म्हणून TR सुद्धा काय आहे, 0 आहे. आणि म्हणून इथे जर TR ची व्हॅल्यू 0 टाकली तर अथर्मॅनस सबस्टन्सच्या बाबतीत इक्वेशन तयार होईल A प्लस R दॅट इज इक्वल टू 0. आता तिसरा बघा, मी तुम्हाला त्या ज्या वेळेस तो 20 डेज कंप्लीट करायचं फिजिक्स त्या व्हिडिओमध्ये सांगितलं की जे काही डायथर्मॅनस सबस्टन्स आहे त्याचे सगळे एक्झाम्पल लर्न करा. आणि त्यातलं जर तुम्हाला समजा प्रश्न आला की डॅश डॅश इज ए डायथर्मॅनस सबस्टन्सेस किंवा डॅश डॅश इज ए अथर्मॅनस सबस्टन्सेस, तर ती तुम्हाला लागणार आहे. आणि म्हणून ते सगळे लक्षात ठेवा. मग आता कोणते कोणते आहेत दी डायथर्मॅनस सबस्टन्सेस, ग्लास, क्वार्ट्ज, सोडियम क्लोराइड, हाइड्रोजन, ऑक्सिजन अँड ड्राय एअर एक्सेट्रा. हे सगळे नीट लक्षात ठेवा. आणि इकडे बघा काय काय आहे एक्झाम्पल्स, वॉटर, वूड, आयर्न, कॉपर, मॉइस्ट एअर आणि बेन्झिन.
एक्सेट्रा आर दी डायथर्मॅनस सबस्टन्सेस, सॉरी अथर्मॅनस सबस्टन्सेस. हे नीट एक्झाम्पल सगळे नीट लक्षात ठेवा. ओके, या पद्धतीने फरक झाला. तुम्हाला कोणतेही 2 लिहायचेत, पण मी थोडे 1-1, 2-2 एक्स्ट्रा सांगितलेत. तुम्हाला जे सोपे वाटतील ते 2 तुम्ही तुमच्या स्वतःच्या नोट्स बनवा आणि त्याच्यात तेवढेच 2 पॉईंट लक्षात ठेवा. जास्त गोंधळ होणार नाही आणि कमी वेळेत तुमचा अभ्यास होऊन जाईल. ओके, नाउ नेक्स्ट चॅप्टर, दॅट इज थर्मोडायनॅमिक्स. चॅप्टर नंबर 4, थर्मोडायनॅमिक्स. आता त्याच्यामध्ये पहिलाच फरक आहे, एक्सटेन्सिव्ह व्हेरिएबल, and intensive variable. आता बघा, समजा तुम्ही एक बादलीभर पाणी घेतलं आणि एक ग्लासभर पाणी घेतलं. आता ह्या पाण्याचं मास घ्या आणि ह्या पाण्याचं मास घ्या. हे वेगवेगळं येणार का नाही? ह्या मासला M1 म्हणा आणि ह्या मासला M2 म्हणा. मग M1 मग याचा मास कमीच येणार ना, कमी पाणी आहे म्हटल्यावर. M1 इज लेस दॅन M2. आणि म्हणून मास हा असा व्हेरिएबल आहे थर्मोडायनॅमिक सिस्टीमला. आपल्याला माहिती आहे किती व्हेरिएबल असतात, प्रेशर, व्हॉल्यूम, टेम्परेचर, मास, डेन्सिटी आणि हा इंटरनल एनर्जी व्हेरिएबल नाही आहे, पण तो लक्षात घ्या, इंटरनल एनर्जी तो पण आपल्याला ह्या व्हेरिएबलमध्ये कन्सिडर करायचं आहे. म्हणून मग आता बघा, हे मास झालं, तर हे मास जे काही आहे ते ह्या दोन्ही सिस्टीमचं वेगवेगळं आहे. म्हणजे सिस्टीमची साईज बदलली की मास बदलतं. आणि म्हणून मास हा असा व्हेरिएबल आहे, हे सगळे स्टेट व्हेरिएबल्स आहेत. थर्मोडायनॅमिक सिस्टीमचे हे सगळे स्टेट व्हेरिएबल्स आहेत. आणि त्या सिस्टीमची साईज बदलली, समजा तुम्ही गॅस घ्या, एवढा हा तुम्ही आयडियल गॅस घेतला आणि एवढा हा आयडियल गॅस घेतला, दोन्हीचं मास वेगवेगळं येणार आहे. आणि म्हणून मास हा व्हेरिएबल असा आहे की हा सिस्टीमची साईज बदलली की तो बदलतो. आणि म्हणून एक्सटेन्सिव्ह व्हेरिएबल इज दॅट व्हेरिएबल विच डिपेंड्स ऑन द साईज ऑफ द सिस्टीम. ओके, म्हणून पहिला तुम्ही डेफिनेशन लिहू शकता, ए व्हेरिएबल which depends on the size of the system, depends on the size of the system, आणि इकडे ए व्हेरिएबल्स, पहिला आकडा ए व्हेरिएबल्स. आता बघा, तुम्ही सेम हे पाणी घेतलं, ग्लासमधलं पाणी आणि बादलीतलं पाणी, आणि दोन्हीची डेन्सिटी घ्यायची झाली. आता समजा हे पाणी आहे आणि याची डेन्सिटी ही CGS पद्धतीत 1 ग्राम पर सेंटीमीटर क्यूब आहे. मग ते थोडं घ्या नाहीतर खूप घ्या, आलं का लक्षात? किंवा पूर्ण हौदभर पाणी घ्या, सगळ्या पाण्याची डेन्सिटी सेम येणार आहे. मग हा डेन्सिटी हा व्हेरिएबल काय, सिस्टीमची साईज छोटी मोठी झाली तर काही फरक पडतो का, तो बदलतो का? नाही बदलत. आणि म्हणून इंटेन्सिव्ह व्हेरिएबल, ए व्हेरिएबल विच डू नॉट डिपेंड ऑन the size of the system, do not depend on, बघा, do not depends on the size of the system, do not depends on the size of the system. आता तुम्हाला मी अजून एक शॉर्टकट सांगते, ज्याच्यामध्ये n आहे, बघा याच्यात n आहे का n, म्हणजे नॉट डिपेंड ऑन साइज ऑफ द सिस्टीम. याच्यात n नाही म्हणून इट डिपेंड. आलं लक्षात? असा शॉर्टकट लक्षात ठेवून तुम्ही हा डिफरन्स लक्षात
ठेवू शकता ज्याच्यामध्ये n आहे दॅट डू नॉट डिपेंड ऑन साईज ऑफ द सिस्टीम. मग आपण आता याचं वर्गीकरण करू. मग आता काय काय साईजवर डिपेंड आहे बघा. इंटरनल एनर्जी ही सुद्धा साईजवर डिपेंड आहे. ज्यावेळेस एक्सपान्शन होतं गॅसचं, टेम्परेचर त्याचं कमी होतं आणि इंटरनल एनर्जी कमी होते. आणि जेव्हा गॅसचं कंप्रेशन होतं तेव्हा सिस्टीमची साईज कमी होते आणि इंटरनल टेम्परेचर वाढतं आणि इंटरनल एनर्जी सुद्धा वाढते. बघा मी रिपीट करते, जेव्हा एक्सपान्शन होतं तेव्हा इंटरनल एनर्जी, चेंज इन इंटरनल एनर्जी ही कमी होते आणि जेव्हा कंप्रेशन होतं तेव्हा चेंज इन इंटरनल एनर्जी वाढते. म्हणजे इंटरनल एनर्जी आणि मास ह्या दोन गोष्टी अशा आहेत ह्या सगळ्या व्हेरिएबल्समधल्या की ज्या सिस्टीमच्या साईजवर डिपेंड्स असतात. आणि म्हणून एक्झाम्पल येईल तुमचं मास आणि इंटरनल एनर्जी. इंटरनल एनर्जी, दिस टू व्हेरिएबल्स दे आर एक्सटेन्सिव्ह व्हेरिएबल. आणि राहिलेले बघा मग कोण कोण राहिले, उरलेले सगळे प्रेशर, व्हॉल्यूम सुद्धा सिस्टीमच्या साईजवर डिपेंड आहे. बघा हे बघा ज्याला डबल अंडरलाईन केलं ते सगळे व्हॉल्यूम. बघा मास बदललं की व्हॉल्यूम सुद्धा बदलणार आहे. तर हे एक्सेट्रा दे आर दी एक्सटेन्सिव्ह व्हेरिएबल. आणि ज्याच्या खाली अंडरलाईन केले नाहीत ते सगळे प्रेशर, टेम्परेचर, डेन्सिटी ऑल आर दी इंटेन्सिव्ह व्हेरिएबल. आता याच्यामध्ये तुम्हाला MCQ येऊ शकतो. डॅश डॅश इज ए एक्सटेन्सिव्ह व्हेरिएबल अँड डॅश डॅश इज ए इंटेन्सिव्ह व्हेरिएबल. रेग्युलरला जे सेपरेट सेपरेट लेक्चर्स थर्मोडायनॅमिक्सचे बनवलेले आहेत त्याच्यात केमिस्ट्रीचा विचार करून पण हा फरक केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आता आपल्याला फास्ट जायचं आहे आणि त्याच्यामुळे इथे फक्त फिजिक्समधला थर्मोडायनॅमिक्स चॅप्टर गृहीत धरून हा डिफरन्स बनवलेला आहे. आय होप ऑल ऑफ यू अंडरस्टूड दिस डिफरन्स व्हेरी वेल. देन नेक्स्ट, बघा आता ह्या चॅप्टरच मोठा आहे आणि इथे डिफरन्स मुद्दाम जास्त घेतलेले आहे. कारण डिफरन्स जर तुम्ही केले तर तुमच्या सगळ्या थर्मोडायनॅमिक प्रोसेस सुद्धा होऊन जातील, म्हणून याच्यामध्ये थोडे डिफरन्स जास्त घेतलेले आहेत. आता थर्मोडायनॅमिक प्रोसेसमध्ये रिव्हर्सिबल प्रोसेस अँड इरिव्हर्सिबल प्रोसेस, रिव्हर्सिबल प्रोसेस अँड इरिव्हर्सिबल प्रोसेस, reversible process and irreversible process. आता बघा इथं समजा बर्फाचं पाणी झालं, हा बर्फ आहे असा आणि त्याचं पाणी झालं आईस अँड वॉटर. तर ह्या वॉटरचा परत आईस करता येतो ना आपल्याला, येस ऑर नो, येतो की नाही. मग आता बघा बर्फाचं पाणी करता येतं, पाण्याचं बर्फ करता येतं, त्याच्यानंतर पाण्याची वाफ करता येते आणि त्या वाफेचं परत पाणी करता येतं. म्हणजे ही इनिशियल स्टेट आहे, इनिशियल स्टेट, आणि ही फायनल स्टेट आहे, फायनल स्टेट. मग आता ही आपल्याला रिस्टोअर करता येते म्हणजे परत मिळवता येते आणि त्या प्रोसेसला म्हणायचं रिव्हर्सिबल प्रोसेस. आणि एकदा इरिव्हर्सिबल म्हणजे परत उलट्या डायरेक्शनने जर घडवली तर ती परत आपल्याला ती प्रोसेस किंवा इनिशियल स्टेट रिस्टोअर करता येत नाही, तर त्याला काय म्हणायचं, इरिव्हर्सिबल प्रोसेस. मग आता बघा फॉर एक्झाम्पल जर समजा फुगा फुगलेला आहे आणि त्याला आपण टाचणी टोचली, त्यातली हवा निघून गेली तर परत तीच हवा फुग्यात भरता येईल का, नाही. टायर पंक्चर झालं तर आपल्याला परत तीच हवा त्या टायरमध्ये भरता येईल का, नाही. रबिंग ऑफ पाम, आपण आपले तळवे घासले आणि जी हीट निर्माण झाली ती परत निर्माण करता येईल का, नाही. मेणबत्ती जळून गेली, बर्निंग ऑफ कॅन्डल, ती जळून गेली, परत आपल्याला उलट्या डायरेक्शनने मेणबत्ती तयार करता येईल का, नाही. आणि म्हणून अशा या सगळ्या प्रोसेस, ह्या कोणत्या प्रोसेस आहे, इरिव्हर्सिबल प्रोसेस, एकदा घडून गेल्या की घडून गेल्या. आणि म्हणून इथं बघा याची डेफिनेशन, रिव्हर्सिबल प्रोसेस, ए प्रोसेस in which we can restore its initial state, restore its
initial state. A process in which we can restore its initial state, that is called, a process in which we can restore its initial state, that process is called as reversible process. Reversible process. तुमच्या पुस्तकात खूप सारा फापट पसारा दिलेला आहे या दोन्ही प्रोसेस बद्दल, पण अगदी शॉर्ट मध्ये आपल्याला ते या पद्धतीने घेता येतं. इकडं ए प्रोसेस इन विच डू नॉट रिस्टोर इट्स इनिशियल स्टेट, that process is called as irreversible process. ओके. सेकंड थिंग, आता याचा पाथ बघा. पाथ इकडं नेहमी PV डायग्राम मध्ये इकडं असतो P, इकडं असतो V, आणि जाताना ही A to B प्रोसेस फॉरवर्ड डायरेक्शनने पाथ असा असतो आणि रिव्हर्स डायरेक्शनने पाथ असा असतो. म्हणजे पाथ इन फॉरवर्ड डायरेक्शन अँड पाथ इन बॅकवर्ड डायरेक्शन इज सेम. याच्यामध्ये पाथ इन फॉरवर्ड डायरेक्शन, इकडं प्रेशर आणि इकडं व्हॉल्यूम. बघा, पाथ इन फॉरवर्ड डायरेक्शन अँड पाथ इन बॅकवर्ड डायरेक्शन दॅट इज नॉट ए सेम. दुसरा पॉइंट असा लिहायचा आणि तिसरी ही त्याची PV डायग्राम काढायची. दिस इज दी, बघा, पहिल्यांदा लिहायचं पाथ इन रिव्हर्सिबल प्रोसेस, path in forward direction and path in backward direction is same. In this case, path in forward direction and path in backward direction, that is not a same. आणि तिसरं, this is the PV diagram. इथं तिसरा पॉइंट येतो. त्याच्यानंतर चौथा पॉइंट तुम्ही सांगू शकता. Here this process is very slow प्रोसेस आहे आणि म्हणून नो लॉस ऑफ एनर्जी. बघा बरं, बर्फाचं पाणी लगेच होतं का? नाही, त्याला खूप वेळ लागतो आणि म्हणून ही स्लो प्रोसेस आहे. आणि जेव्हा प्रोसेस स्लो असते तेव्हा देर इज ए नो लॉस ऑफ एनर्जी. इकडे ही प्रोसेस इज फास्ट. सो ड्यू टू दी फ्रिक्शन और अदर डेसिपेटिव्ह फोर्सेस देर इज ए लॉस ऑफ एनर्जी. त्याच्यानंतर पुढचा पॉइंट सांगता येईल आपल्याला. ही आयडियल प्रोसेस आहे. दिस इज आयडियल प्रोसेस आणि ही रिअल प्रोसेस आहे. आणि लास्टला त्याचे एक्झाम्पल सांगायचे. बघा, एक्झाम्पल आत्ताच मी सांगितले. मेल्टिंग ऑफ आईस, फ्रीजिंग ऑफ वॉटर, बॉइलिंग ऑफ वॉटर अँड कंडेन्सेशन ऑफ स्टीम. आय रिपीट, काय बघा, तर मेल्टिंग ऑफ आईस, freezing of water, boiling of water and condensation of steam, all are the examples of reversible process. आणि इकडे आत्ताच सांगितले, puncturing of a inflated balloon, puncturing of a tire, then the burning of a candle, rubbing of our palm, are all the examples of irreversible process. In this manner we can distinguish between reversible process and irreversible process. तुम्ही कोणतेही दोन पॉइंट इथे लिहू शकता. ओके. नेक्स्ट, आयसोबारिक प्रोसेस अँड आयसोकोरिक प्रोसेस. आयसोबारिक प्रोसेस अँड आयसोकोरिक प्रोसेस. आयसोबारिक प्रोसेस अँड आयसोकोरिक प्रोसेस. ओके. आता बघा, बार हे प्रेशरचं युनिट आहे आणि कोर म्हणजे सिस्टीमचा इनर पार्ट असतो. इट इज कॉल्ड कोर. ओके. याच्याहून लक्षात ठेवायचं, आयसो मीन्स सेम आणि प्रेशर, आणि आयसो मीन्स सेम, इनर पार्ट ऑफ दी सेम. इनर पार्ट सेम म्हणजे व्हॉल्यूम सेम. आणि म्हणून या पद्धतीने नावावरूनच लक्षात ठेवायचं, दी प्रोसेस इन विच प्रेशर ऑफ द सिस्टीम रिमेन्स कॉन्स्टंट. दी प्रोसेस इन विच pressure remains constant. Pressure of the system remains constant.
pressure of the system remains constant. इकडे the process in which volume of the system remains constant. Volume of the system remains constant. Volume of the system remains constant. आता बघा याचा PV डायग्राम. आता प्रेशर या ॲक्सिसवर नेहमी प्रेशर असतं, एक्स ॲक्सिसवर नेहमी व्हॉल्यूम असतो PV डायग्राममध्ये, आणि वाय ॲक्सिसवर नेहमी प्रेशर असतं. प्रेशर कॉन्स्टंट आहे म्हणजे बघा PI हे प्रेशर कॉन्स्टंट आहे. इनिशियल व्हॉल्यूम VI, फायनल व्हॉल्यूम VF, आणि ही झाली PV डायग्राम फॉर आयसोबारिक प्रोसेस. आणि इकडे बघा PV डायग्राम. तर आता व्हॉल्यूम कॉन्स्टंट आहे म्हणजे ही झाली PV डायग्राम. इथे आहे तुमचा व्हॉल्यूम VI, इथे इनिशियल प्रेशर PI, फायनल प्रेशर PF, तर ओरिजिन 0, आणि ह्या ॲक्सिसवर आहे तुमचा व्हॉल्यूम आणि ह्या ॲक्सिसवर आहे तुमचं प्रेशर. दिस इज द PV डायग्राम फॉर द आयसोकोरिक प्रोसेस. आणि बघा जेव्हा जेव्हा हे आयसोकोरिक प्रोसेस असते तर व्हॉल्यूम कॉन्स्टंट, चेंज इन व्हॉल्यूम दॅट इज ऑलवेज इक्वल टू 0, आणि वर्क डन बरोबर P डेल्टा व्ही. P डेल्टा व्ही जर 0, P इंटू 0, तर वर्क डन सुद्धा काय झालं 0. म्हणजे पुढचा पॉईंट तुम्हाला आपोआपच लिहिता आला. काय तर याच्यात तसं नाही आहे, याच्यात व्हॉल्यूम चेंज होतो आहे. म्हणजे इथं काय झालं मग तुमचा, तर W बरोबर P डेल्टा व्ही, आणि डेल्टा व्हीला काहीतरी किंमत मिळणार आहे, आलं लक्षात. आणि म्हणून वर्क डन दॅट इज नॉट इक्वल टू 0 अँड वर्क डन दॅट इज 0. Means in this case, in isobaric process, work done is not equal to 0, and in this case, work done is 0. Work done is not equal to 0, आणि इकडे work done equal to 0. पुढचा पॉईंट सांगता येईल. आणि heat absorbed by the system Q that is equal to NCP delta T, आणि इकडे heat absorbed by the system बघा तर Q that is equal to, आता तुमचं येणारे चेंज इन इंटरनल एनर्जी, आणि चेंज इन इंटरनल एनर्जीचा फॉर्म्युला असतो NCV/dt. हिअर CP इज स्पेसिफिक हीट ऑफ ए गॅस ॲट कॉन्स्टंट प्रेशर अँड CV इज स्पेसिफिक हीट ऑफ ए गॅस ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूम, अँड दिस इज द डिफरन्स बिटवीन आयसोबारिक प्रोसेस अँड आयसोकोरिक प्रोसेस. In this manner, we can distinguish between isobaric and isocoric process. बघा जेव्हा ह्या PV डायग्रामवर लाईन पॅरलल टू एक्स ॲक्सिस असते त्यावेळेस ती आयसोबारिक प्रोसेस असते, आणि जेव्हा ही लाईन पॅरलल टू वाय ॲक्सिस असते तेव्हा ती आयसोकोरिक प्रोसेस असते. कशाही पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवू शकता. आणि सगळ्या प्रोसेसमधली सगळ्यात सोपी प्रोसेस म्हणजे कोणती प्रोसेस आहे तर आयसोकोरिक प्रोसेस. कारण त्याच्यामध्ये फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनेमिक्स आपल्याला माहिती आहे, Q दॅट इज इक्वल टू डेल्टा U प्लस W, आणि W एकदा 0 झालं की हीट ॲब्सॉर्ब दॅट इज ऑल दी हीट ॲब्सॉर्ब बाय दी सिस्टीम इज यूज्ड टू चेंज इन इट्स इंटरनल एनर्जी. अँड इन दिस मॅनर वी कॅन डिस्टिंग्विश बिटवीन आयसोबारिक प्रोसेस अँड आयसोकोरिक प्रोसेस. ओके, next process that is isothermal process and adiabatic process. Isothermal process and adiabatic process. Isothermal process and adiabatic process. आता बघा आयसो मीन्स सेम अँड थर मीन्स टेम्परेचर. आयसो मीन्स सेम अँड थर मीन्स टेम्परेचर. मग आता 3 व्हेरिएबल्स असतात सिस्टीमला, प्रेशर, व्हॉल्यूम आणि टेम्परेचर. टेम्परेचर जर कॉन्स्टंट आहे तर प्रेशर आणि व्हॉल्यूम एकमेकाच्या इनव्हर्स प्रपोर्शनमध्ये बदलतात असं बॉइल्स लॉने आपल्याला सांगितलं. आणि आयसोथर्मल प्रोसेसमध्ये कोणता लॉ यूज होतो तर बॉइल्स लॉ यूज होतो. आणि म्हणून दी प्रोसेस or the system in which the changes in pressure and volume, the changes in pressure and volume takes place at constant temperature. At constant temperature, that process is called as isothermal process. Isothermal process.
आयसोथर्मल प्रोसेस. आता बघा टी बरोबर कॉन्स्टंट की चेंज इन टेम्परेचर तुमचं झालं 0 आणि चेंज इन इंटरनल एनर्जी दॅट डिपेंड्स अपॉन टेम्परेचर ओनली, म्हणून इंटरनल एनर्जी सुद्धा काय झाली 0 झाली आणि म्हणून क्यू बरोबर काय झालं तुमचं डब्ल्यू. येते लक्षात. इकडे बघा आता ॲडियाबॅटिक प्रोसेस क्यू दॅट इज इक्वल टू 0 असं सिंपल लक्षात ठेवायचं. इथं टी बरोबर कॉन्स्टंट आणि तिकडं क्यू बरोबर 0. नो हीट ए प्रोसेस इन विच नो हीट एंटर्स ऑर लिव्स थ्रू दी सिस्टीम. बघा क्यू दॅट इज इक्वल टू 0 आणि इकडे क्यू दॅट इज इक्वल टू 0 म्हणजे हीट ती सिस्टीम हीट ॲब्सॉर्ब पण करत नाही आणि ती सोडून पण देत नाही, म्हणजे क्यू दॅट इज इक्वल टू 0. दॅट प्रोसेस इज कॉल्ड ॲज ॲडियाबॅटिक प्रोसेस. दी प्रोसेस इन विच no heat enters or lives through the system, that process is called as adiabatic process. आणि Q बरोबर 0 झालं की तुमचं इथं हा जो जसा दुसरा पॉईंट तयार झाला तसं Q बरोबर 0 झालं की तुम्ही Q बरोबर डेल्टा U प्लस डब्ल्यू, हा तुमचा फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनेमिक आहे, याला 0 टाकलं तर डेल्टा U प्लस डब्ल्यू आणि म्हणून तुमचं डेल्टा U दॅट इज इक्वल टू सेकंड पॉईंट येणार आहे तुमचा डेल्टा U बरोबर मायनस डब्ल्यू. हे झालं ॲडियाबॅटिक. तिसरा पॉईंट तुम्ही सांगू शकता बघा त्याची पीव्ही डायग्रॅम, म्हणूनच मी हे जसंच्या तसं ठेवलंय पीव्ही डायग्रॅम. तर जेव्हा प्रेशर आणि व्हॉल्यूम एकमेकाच्या इन्व्हर्स प्रपोर्शनमध्ये बदलतं तर हा झाला ग्राफ आणि याला म्हणायचं हा ए बी आणि ह्या नेचरला म्हणायचं जेव्हा प्रेशर आणि व्हॉल्यूम एकमेकाच्या इन्व्हर्स प्रपोर्शनमध्ये बदलतं तेव्हा त्याला म्हणतात रेक्टँग्युलर हायपरबोला. ग्राफ कसा असतो या प्रोसेसचा रेक्टँग्युलर हायपरबोला. रेक्टँग्युलर हायपरबोला. आणि इथे मात्र असा स्टीपर ग्राफ काढायचा जेणेकरून याच्यापेक्षा याचा स्लोप नेहमी जास्त असतो. ॲडियाबॅटिक प्रोसेसचा स्लोप नेहमी जास्त असतो आणि म्हणून हा ग्राफ स्टीपर दाखवायचा. तर या पद्धतीने हे व्ही आय आणि हे व्ही एफ आहे ते लक्षात. तर या पद्धतीने हा झाला पीव्ही डायग्राम फॉर आयसोथर्मल प्रोसेस आणि हा झाला पीव्ही डायग्राम फॉर adiabatic process. In this manner we can distinguish between isothermal process and adiabatic process. ओके, या पद्धतीने 4 चॅप्टरमधले सगळे डिफरन्स मी कंप्लीट केलेले आहेत. तर त्यातले फक्त 2-2 पॉईंट तुम्ही निवडा आणि स्वतःच्या नोट्स बनवून ते फरक लर्न करा. राहिलेल्या पुढच्या चॅप्टरचे फरक नेक्स्ट लेक्चरमध्ये होतील. आधी सगळे डिफरन्स पूर्ण पुस्तकातले संपून घेतले जातील. तर आय होप all of you understood all these concepts, all these differences very well. If you like this video, then like, share with your friends and subscribe my channel so that you will get notified about my new upcoming videos. Thank you very much for watching this whole video.